नमस्कार मित्रांनो, आम्ही तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PDF मधून आपल्याला पेजेस कशा प्रकारे वेगळे करायचे ते सविस्तर स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपल्याला एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे ज्याचं नाव आहे ॲडोब स्कॅन। आता याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता। आता बघा, हे ॲप्लिकेशनचा वापर म्हणजे तुम्ही एकदम छान प्रकारे याचे PDF बनवू शकता। आता या ॲडोब स्कॅनमध्ये PDF कशी बनवायचं याचा हे जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही PDF कशा प्रकारे बनवायची एकदम सोप्या पद्धतीने समजू शकता। तर आता या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला PDF मधून पेजेससुद्धा वेगळे करता येतात। तर आता यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, हे ॲप घेतल्यानंतर याला काही दिवसांनी आपल्याला अपडेट करून घ्यायचं आहे। अपडेट केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे वेगवेगळे फंक्शन येतात त्याच्यामध्ये एक आपल्याला पेजेस वेगळे करण्याचं फंक्शनसुद्धा येते। तर बघा, आता आपण एक PDF आपण समजा एक ओपन करू। बघा, आता हे एक PDF आहे। आता ही PDF बघा, एकूण 4-5 पेजेसची PDF आहे ही। आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामधून आपल्याला पेजेस वेगळे करायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं, सरळ खालच्या साईडला इथं आता आपल्याला एक मोरचा ऑप्शन येते बघा, मोर। या मोर ऑप्शनवर आपल्याला इथं क्लिक करायचं। बघा, क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काय ऑप्शन येतात, कॉपी टू डिव्हाइस, कॉपी टू गुगल डिव्हाइस आणि सेव्ह पेजेस या JPG। सेव्ह पेजेस या JPG हे ऑप्शन म्हणजे काय आहे की आपल्याला याच्यातले सगळे पेजेस वेगळे करता येतात। तर बघा, यावरती क्लिक केलं तर याच्यातील आपल्याला बघा, सेव्हिंग पेजेस विल लेट यू नो वेन दे विल रेडी, म्हणजे याच्यातले पेजेस आपल्याला सगळे इथं वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करतात। बघा, पेजेस हॅव बीन सेव्ह टू युअर फोटोज। आता हे सर्व पेजेस काय झालेले आहेत, आपल्या डिव्हाइसला सेव्ह झालेले आहेत, म्हणजे आपल्या मेमरीमध्ये आपल्या फाईल मॅनेजरमध्ये सेव्ह झालेले आहेत। तर आता हे कुठं सेव्ह झाले आपण आता पाहू। तर बघा, आपल्या गॅलरीमध्ये एक ॲडोब स्कॅन एक्सपोर्ट अशा प्रकारे एक टूल तयार होते, म्हणजे एक फोल्डर तयार होते ॲडोब स्कॅन एक्सपोर्ट। यावरती आपण क्लिक केलं तर याच्यामध्ये बघा, हे पेजेस वेगळे झालेले आहेत। आपल्याला आपण जे PDFचे पेजेस केले ते बघा अशा प्रकारे वेगळे झालेले आहेत एकदम छान प्रकारे। तर अशा प्रकारे आपल्याला हे PDF मधून पेजेस इथं एकदम एका क्लिकवर आपल्याला काही सेटिंग न करता येतात। तुम्हाला हा व्हिडिओ, ही पद्धत, ही टेक्निक समजली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आमचा चॅनल जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका। धन्यवाद।